समाज पार्टी कसा पक्ष आहे जे माझ्यासारख्या साधारण कार्यकर्त्याला त्यांनी तिकीट दिली. माझं एकच म्हणणं आहे की एकमेव हे एक पक्ष आहे की ते पैसे धनगाडे आहे पैशावाले हे नाही पाहत. ते पाहतात की जमिनी स्तरावर हा माणूस किती जुळलेला आहे, किती चांगलं काम करते आणि लोकांमध्ये याची किती लोकप्रियता आहे आणि हा खरंच बहुजन समाज पार्टीला विजय करून देऊ शकते का. तर माझ्यासारखे साधारण कार्यकर्त्याला बहुजन समाज पार्टीने तिकीट देणं फार मोठी गोष्ट आहे. आणि माझ्यासोबतचे माझ्या समाजचे काही लोक आहे जे राष्ट्रवादी काँग्रेस BJPमध्ये वर्षानुवर्ष कार्यरत आहे पण आजपर्यंत त्यांची दुर्दशा ते फक्त दरी उचलणारी. मला चॅलेंज आहे त्यांना की किती झालं त्यांना भविष्यात कधी पण हे लोक आमदारचे तिकीट नाही देऊ शकत. मला एकच म्हणणं आहे माझ्या मतदारांना की तुम्ही तुमच्या क्षेत्रात विकास बघा. हे लोक जितके सांगून राहिले तिथं खरंच विकास झाला आहे का आणि आजपर्यंत तुम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करून राहिले, अपेक्षा करून हे विचार करून राहिले की आमच्या क्षेत्रात विकास झाला पाहिजे. तर माझं सगळ्यांना एकच अपील आहे की जेव्हा तुम्ही आतापर्यंत यांना इतकी वेळ संधी दिली आणि संधी दिल्यानंतर जे तुमचा खरंच किती विकास झाला तो असाच असेल तुम्हाला की तुम्ही वारंवार संधीच देऊन राहिले तर एकदा आम्हाला संधी देऊन बघा. कारण आम्ही जाहीरनाम्यात आमचं कधीच जाहीरनामा आम्ही देत नाही, आम्ही काढत नाही. आम्ही त्याच्यात हे नाही सांगत की आम्ही जितून आल्यानं हे करू ते करू. कारण आमचा जाहीरनामा म्हणजे आमचं फक्त संविधान आणि आम्ही आमच्या संविधानची रक्षा करणं हेच आमचं आमचा मॅन्युफेस्टो किंवा आमचा जाहीरनामा आहे. ये थी अब तक की न्यूज अपडेट्स. आप इसी तरह हमारे साथ जुड़े रहिए और देखते रहिए NGP Live News. हमारे यूट्यूब चैनल को ज्यादा से ज्यादा लोगों तक शेयर करें तथा इसे सब्सक्राइब और लाइक अवश्य करें. धन्यवाद.